नमस्कार, हाय, हॅलो, वेलकम बॅक टू मयुरीज मिरॅकल। आजचा ब्लॉग कसला आहे तुम्हाला समजलं असेलच। हरकुळच्या जत्रेचा आहे आमच्या, आणि ही जत्रा थोडी वेगळी असणार आहे कारण ही गावची जत्रा असणार आहे। प्रॉपर गाव ॲक्च्युली आमचं गाव हरकुळ आहे कारण मम्मीचं माहेर हरकुळ आहे। सो आम्ही तिथे येत जात असतो आणि आज पण आम्ही ट्रेनिंग केलं आहे ॲज ऑलवेज। सो तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला मी जत्रा दाखवते। सो आम्ही 20 मिनिटात जत्रेच्या ठिकाणी पोहोचलो आणि गाडी थोडी अलीकडे पार्क करावी लागली कारण रस्ता अरुंद आहे, त्यामुळे देवळाकडे जाण्यासाठी। आणि जत्रा खूप आधीपासूनच भरली होती, दुकानं खूप सुरुवातीलाच लागली होती, ओटीची वगैरे सगळीच। आम्ही खूप लवकर आलेलो जत्रेला, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती। जत्रा भरली खूप होती, दुकानं वगैरे खूप होती लागलेली, पण जास्त लोक नव्हती आली तोपर्यंत आम्ही खूप। आणि हे एक खेडेगाव आहे जे की फक्त 25 वाड्यांचं आहे, त्यामुळे लोक टप्प्याटप्प्याने येत होती। थोडी लोक जात होती, थोडी लोक येत होती, त्यामुळे जास्त गर्दी वाटत नव्हती आणि जत्रा हळूहळू भरतही होती। मग आम्ही डायरेक्ट देवळाच्याच दिशेने गेलो दर्शन घेण्यासाठी, कारण आम्ही आधी आलो कधी जत्रेला वगैरे किंवा देवदर्शनासाठी कुठल्याही मंदिरात, तर आम्ही आधी दर्शन घेतो, नंतर बाकीचं फिरून घेतो। सो आम्ही आधी मंदिराकडेच गेलो। इथे 3 मंदिरं दिसत आहेत। सो हे डावीकडचं जे मंदिर आहे ते इथलं प्रमुख असं मंदिर आहे। सो आम्ही तिथे पहिल्यांदा गेलो, दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही बाकी इथे आलो। इथे खूप गेम्स वगैरे होते छोट्या छोट्या मुलांसाठी, जम्पिंग जॅक वगैरे, आणि नंतर बाकीचे दुकान होतं। आम्ही थोडं फिरून ओके गाईस, आमचा आवाज येत नाहीये कारण मागे आवाज सुरू आहे। सो ह्या एरियामध्ये दशावतारी नाटक असतं, तिथे लोक बसतात आणि तिथे दशावतारी नाटक सुरू असतं। तिथे पाठी स्टेज आहे, तिथे आधी देणगी वगैरे देतात, त्याची अनाऊन्समेंट सुरू असते। पाठवून आवाजही थोडा थोडा येतोय, ती अनाऊन्समेंट करत असतात। आणि तिथे बाकी खालच्या एरियात लोक बसतात दशावतारी नाटक बघण्यासाठी। सो आम्ही तिथे थांबलो थोडा वेळ, नाटक खूप लेट नाईट सुरू होणार होतं आणि इथे थोडा वेळ थांबलो। आम्हाला मावशीनी पण आमची भेटली आणि मध्येच परीचे चप्पल तुटलं, परीने ते खूप जास्त तोडलं आणि आम्ही मग पुढे आलो। मम्मी बाबा मागेच थांबले होते कारण सगळे चर्चे यात्रेस्थळी चालले होते आणि यात्रेस्थळामध्ये चाळीचा वेळ होते, त्यामुळे मम्मी बाबा मागे थांबलेले आणि आम्ही पुढे आलो खाण्यासाठी वगैरे। सो आम्ही पुढे खाण्यासाठी आलो, शेवपुरी वगैरे असते जत्रेला, आम्ही मम्मी बाबांना जॉईन केलं, शेवपुरी खाण्यासाठी आलो। तर इथे खाजं बनत होतं बाजूलाच आणि आम्ही शेवपुरी आधी घेतली, मी ती शेवपुरी खाल्ली, सगळ्यांनी घेतली शेवपुरी। आणि हे खाजं आहे, खाजं मेकिंगची ही प्रोसेस आहे, खाजं बनतं, जत्रेचं खूप प्रसिद्ध असं खाजं असतं। सो हे मला वाटतं आल्याचं खाजं आहे, साखरेचं आणि आल्याचं असं 2 प्रकारचं खाजं असतं। सो हे खाजीचे दुकान आहे आणि इथे खाजं बनतंय, ताजं ताजं खाजं बनतंय। ते बघता कसं बनवतात। ही एक ट्रेडिशनल पद्धत आहे ज्यामध्ये आपल्याला मटक्यामध्ये असं शेंगदाणे वाटाणे वगैरे गरम करून भेटतात, जे फक्त आपल्याला जत्रेलाच बघायला मिळतं। सो 11:15 वाजलेत आणि आम्ही आता आलोय घरी जत्रेवरून। सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। Hope you guys like this mini vlog, and if you like then do like, comment, share and don't forget to subscribe our YouTube channel. Thank you.